Children learn more from what you are than what you teach. Don't worry that your children never listen to you. Worry that they are always watching you. Teaching our children to control themselves is far more effective than trying to control our children. Model, don't manipulate. Lead, don't intimidate. Support, don't shame. Encourage, don't threaten. Guide, don't punish. Listen, don't lecture. नमस्कार, मी सुलभा माणकेश्वर आशीर्वाद सायकोथेरपी अँड ट्रेनिंगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजचा विषय पेरेंटिंग. सो व्हॉट इज पेरेंटिंग? पेरेंटिंग इज अ रिस्पॉन्सिबिलिटी. पेरेंटिंग इज अन आर्ट. आय बिलीव्ह पेरेंटिंग इज अन अपॉर्च्युनिटी टू ग्रो पर्सनली. बिकॉज पेरेंटिंग इज ऑल अबाउट पेरेंट्स अँड नॉट अबाउट किड्स. आपल्या मुलांबरोबर आपण रोज काहीतरी नवीन शिकत असतो, काहीतरी नवीन अनुभवत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं पेरेंटिंग म्हणजे पालक म्हणूनच नाही तर एक माणूस म्हणून जास्त समृद्ध होणं. पेरेंटिंग म्हणजे आपल्या पालक म्हणून स्वतःच्या असलेल्या क्षमता वाढवणं आणि मुलांबरोबर आपणही नवीन काही शिकणं. मुलांच्या वाढीबरोबर पालकांनीही स्वतःमध्ये बदल घडवून आणणं, थोडीशी फ्लेक्झिबिलिटी किंवा रेझिलियन्स ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रॅक्टिस मेक्स अ मॅन बेटर ॲट इट असं आपण म्हणतो. त्यामुळे प्रॅक्टिस ठेवली तर पेरेंटिंगची जर्नी ही निश्चित सहज होऊ शकेल. फ्लेक्झिबिलिटी कुठे असायला हवी? आपले जुनाट किंवा जुने विचार ते कधी बदलणं, आपली एक्सप्रेशनची स्टाईल बदलणं, आपल्या साधारण अपेक्षा कुठेतरी थोड्याशा फ्लेक्झिबिलिटी त्याच्यामध्ये ठेवणं, ह्याच्यामध्ये जर बदल केले, काही नवीन दृष्टिकोन आत्मसात करणं, या सगळ्या गोष्टींमध्ये जर फ्लेक्झिबिलिटी असेल आणि त्याची जर प्रॅक्टिस ठेवली तर मला असं वाटतं पेरेंटिंग हा एक प्लेजरेबल अनुभव होऊ शकेल. बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याची स्वतःची एक आयडेंटिटी घेऊन जन्माला येतं. आपण त्याचं बारसं करतो, त्याला छानसं नाव देतो, त्याची स्वतःची ओळख निर्माण होण्याकरता आपण त्याला नाव देतो. मग ही ओळख निर्माण होण्याकरता पालक म्हणून आपण त्याच्यामध्ये किती मदत करतो? ती एक स्वतंत्र वेगळी आयडेंटिटी आहे. हे जर आपण लहानपणापासूनच मनात धरलं किंवा मानलं तर मला वाटतं डेफिनेटली मुलांच्या स्वतंत्र ओळख मिळण्याला आपल्याकडनं खूप सपोर्ट मिळेल. पण बऱ्याच वेळेला काय होतं की ही स्वतंत्र ओळख लक्षात न घेता त्याच्यावर आपण संस्कार करायला सुरुवात करतो आणि संस्कार करता करता त्यांच्याशी संवाद साधायला विसरून जातो किंवा रादर संवाद साधण्याकडे दुर्लक्ष होतं. लहान मुलांबरोबर जर आपण संवादाची माध्यमं वाढवत नेली, जसजसं मूल मोठं होतंय तसतसं संवादाची माध्यमं जर वाढवत नेली, म्हणजे उदाहरण सांगायचं तर जन्मल्यानंतर 1 वर्षापर्यंत आपण बाळाशी एक्सप्रेशन्समध्ये बोलत असतो. म्हणजे आपण हसलो तर बाळ हसतं, आपल्या चेहऱ्यावर जर टेन्शन असेल तर बाळाचाही चेहरा कावराबावरा होतो. हे जे एक्सप्रेशन्स असतात, गिव्ह अँड टेक असतं, या सगळ्या गोष्टी या बाळाच्या जन्मापासून सुरू होतात. त्याच्यानंतर 1 ते 3 वर्षापर्यंत आपण त्यांच्याशी संवाद साधण्याकरता गाणी म्हणतो, गोष्टी सांगतो. ह्या सगळ्या गोष्टींबरोबर 3 वर्षांनंतर 13 वर्षापर्यंत किंवा 14 वर्षापर्यंत आपण ह्या गाणी आणि गोष्टींबरोबरच गप्पा सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मारू शकतो वेगवेगळ्या विषयांवर, अर्थात त्या मुलांची आकलन शक्ती लक्षात घेऊन. 13-14 वर्षानंतर मात्र हा संवाद मैत्रीच्या पातळीवर घेऊन जावा लागतो. कारण मुलांमध्ये शारीरिक आणि मानसिक दोन्ही बदल होत असतात आणि त्या बदलांशी जुळवून घेताना त्यांचं जे कन्फ्युजन होतं किंवा त्यांना जे प्रश्न समोर पडतात त्याच्याशी डील करण्याकरता जर पालकांनी पुढाकार घेतला आणि मदत करायला सुरुवात केली तर मला वाटतं की दोघांमधलंही इमोशनल बॉन्डिंग हे खूप वाढू शकेल. आणि याच्यामध्ये निश्चितच पालकांना स्वतःला आलेले अनुभव हे ते मुलांबरोबर शेअर करू शकतात. त्याच्यामुळे मुलांच्या मनाच्या जास्त जवळ व्हायला मदत होईल आणि त्यांच्याशी आपण जास्त कनेक्टेड फील करू शकू. मुलांच्या वयाच्या कुठल्याही टप्प्यावर त्यांच्याशी संवाद साधताना पालकांचा दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर त्याचे परिणाम सकारात्मक व्हायला मदत होते. आता या सगळ्यांमध्ये आपण हे विचारू शकतो की पालकांचा जर का मुलांवर संस्कार करायचे, पालकांना स्वतःला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, पालकांची स्वतःची आयडेंटिटी वेगळी असते. त्यांच्यावर झालेले संस्कार, त्यांचं अपब्रिंगिंग याच्यामध्ये खूप फरक असतो. त्याच्यामुळे कदाचित त्याच गोष्टी घेऊन मुलांवर संस्कार करायला ते जातात आणि कुठेतरी तिथे प्रॉब्लेम निर्माण होतो. मग अशा वेळेस काय महत्त्वाचं आहे तर पालकांनी स्वतःला ओळखणं, स्वतःला जाणून घेणं. डायना बॉमिन म्हणून अतिशय फेमस सायकोलॉजिस्ट होऊन गेल्या. त्यांनी पेरेंटिंगच्या 3 स्टाईल्स आपल्याला दिलेल्या आहेत. त्या 3 स्टाईल्सबद्दल मी थोडंसं सांगणार आहे. या 3 स्टाईल्सपैकी आपली पेरेंटिंग स्टाईल कुठली आहे हे जर तुम्ही शोधून काढलं, बघितलं तर डेफिनेटली तुम्हाला मुलांना मोठं करण्यामध्ये त्याची खूप मदत होऊ शकते. त्यातली पहिली स्टाईल अथॉरिटेटिव्ह पेरेंटिंग स्टाईल. मुलांमध्ये आणि आईवडिलांमध्ये हा संवाद खूप चांगला होत असतो.
मुलांच्या भावना, मुलांचे प्रश्न, मुलांच्या गरजा यांच्याकडे हे पालक जाणीवपूर्वक जागरूकतेने लक्ष देत असतात. डिसिप्लिन हा नक्की असतो. या पालकांना शिस्तप्रिय पालक असं म्हणतात. म्हणजे यांच्याकडे शिस्तीला जास्त महत्त्व असतंच. पण त्याबरोबरच मुलांनी जर काही चांगलं काम केलं किंवा त्यांचं ऐकलं तर त्यांना रिस्पॉन्सिव्हनेस सुद्धा जास्त असतो. म्हणजे असं म्हणता येईल की अथॉरिटेटिव्ह पॅरेंटिंगमध्ये जर डिमांड्स किंवा एक्सपेक्टेशन्स जास्त असतील तर त्याबरोबरच रिस्पॉन्सिव्हनेस हा पालकांचाही जास्त असतो. याच्यामुळे काय होतं की मुलांमध्ये सोशल स्किल्स वाढतात, स्वतःबद्दल रिस्पेक्ट तयार होतो, स्वतः सेल्फ एस्टीम हे वाढत असतं, मुलांचा ग्रोथ हा निश्चित छान होतो. सेकंड स्टाईल आहे अथॉरिटेरियन पॅरेंटिंग स्टाईल. याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की नाही, बाबांनी सांगितलं हे ऐकायचं आहे किंवा आईने हे सांगितलं हेच ऐकायचं आहे. म्हणजे कुठेतरी ना डिक्टेटरशिप येते ह्याच्यात. हम करे सो कायदा. ह्या गोष्टी या पद्धतीने अशाच झाल्या पाहिजेत आणि जर अशा नाही झाल्या तर पनिशमेंट. या पॅरेंटिंग स्टाईलमध्ये ना पनिशमेंट ह्या बऱ्याच असतात आणि सहसा रिवॉर्ड्स हे फार कमी असतात. तिसरी पॅरेंटिंग स्टाईल आहे परमिसिव्ह पॅरेंटिंग स्टाईल. मुलांशी आई वडील खूप जास्त कनेक्टेड किंवा अटॅच्ड असतात. मुलांच्या सगळ्या गोष्टी बऱ्याच वेळेला मान्य केले जातात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जर का पेरेंट्स तुम्हाला असं कधी म्हणाले की आमच्या मुलांना आम्ही नाही कशालाच म्हणत नाही, याचा अर्थ नक्की ते परमिसिव्ह पॅरेंटिंग स्टाईल मधले पेरेंट आहेत. बऱ्याच वेळेला ना मुलांना नाही म्हणायला हे पेरेंट्स कचरतात. त्यांना नाराज करायला आवडत नाही. असं वाटतं जाऊ दे ना, कशाला. मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय होतं की मुलांचे सोशल स्किल्स डेव्हलप होत नाहीत. मुलं कुठेतरी पॅम्पर्ड झाल्यामुळे हट्टी व्हायला लागतात आणि मग आईवडिलांना कळत नाही की आपण तर इतकं प्रेम करतो मुलांवर, मग प्रॉब्लेम कुठे येतो, मग काय ही मुलं का नाही ऐकत. ही झाली तिसरी पॅरेंटिंग स्टाईल. आता यानंतर अजून एक स्टाईल, ती म्हणजे अनइन्व्हॉल्व्ड पॅरेंटिंग स्टाईल. आई आणि वडील स्वतःच्याच कामांमध्ये इतके व्यग्र असतात की मुलांकडे लक्ष द्यायला त्यांना वेळच मिळत नाही. आणि हा वेळ न मिळाल्यामुळे आपल्याला माहिती आहे काय होतं, मुलं कदाचित वेगळ्या वळणावर जाऊ शकतात आणि मग जेव्हा मुलं खोटं बोलायला लागतात, काही चुकीच्या वळणावर जातात, चुकीच्या मित्रांच्या संगतीत जातात, तेव्हा मग आई वडिलांचे डोळे खाडकन उघडतात आणि मग ते म्हणतात की अरे मी दिवसरात्र इतकी मेहनत करतो, मुलांकरता पैसे कमवतो, त्यांच्याकरता गोष्टी आणून देतो, माझ्या मेहनतीकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मुलं ही अशी कशी काय मार्गाला लागतात. मला असं वाटतं की ह्या 4 स्टाईलमध्ये आपली कुठली स्टाईल आहे ही जर का आपण ओळखली तर त्यानुसार आपल्याला स्वतःमध्ये बदल करता येतात आणि त्याच अनुषंगाने मुलांमध्येही बदल घडवून आणता येतात. आता या सगळ्यांमध्ये अथॉरिटेटिव्ह पॅरेंटिंग स्टाईल, शिस्तप्रिय पालक, ही जी पॅरेंटिंग स्टाईल आहे ही अतिशय चांगली असते. कारण मुलांच्या मनामध्ये बॉन्डिंग खूप छान होतं, सोशल स्किल्स डेव्हलप होतात, त्यांचा स्वतःचा एक्सेप्टन्स हा वाढत असतो. त्याच्यामुळे ही स्टाईल, पॅरेंटिंग स्टाईल ही सगळ्यात चांगली पॅरेंटिंग स्टाईल म्हणून सर्वश्रुत आहे. आता यानंतरचा मुद्दा येतो की तुम्हाला तुमची पॅरेंटिंग स्टाईल कळली आहे, पण देर इज अनदर इम्पॉर्टंट आस्पेक्ट ऑफ धिस. मुलांवर 3 गोष्टींचा खूप जास्त प्रभाव होत असतो. तर सगळ्यात पहिले म्हणजे त्यांची स्वतःची आयडेंटिटी. आपण जर का लहानपणापासूनच त्यांच्या आयडेंटिटीला रिस्पेक्ट करत गेलो तर त्यांची आयडेंटिटी फुलण्याकरता तर मदत होतेच, पण आपण चांगल्या पद्धतीने संस्कार करून पेरेंट्स आणि मुलांमधलं बॉन्डिंगही खूप छान करू शकतो. कारण रिस्पेक्ट आपण जर दिला तर आपल्याला मिळणार आहे. बऱ्याचशा पेरेंट्सना हे कळत नाही. जेव्हा आपण मुलांना काही करायला सांगतो तेव्हा त्यांना त्यांची मतं सुद्धा असतात हे कोणी गृहीतच धरत नाही. त्यांच्या मताला कधीतरी किंमत दिली जात नाही किंवा त्यांना कधी विचारलंच जात नाही. त्यामुळे ह्या गोष्टी जर आपण टाळू शकलो तर मुलांना त्यांचं अस्तित्व फुलवण्याकरता आपण निश्चित मदत करतोय असं म्हणू शकू. म्हणजे त्यांचे लाईक्स, डिसलाईक्स, त्यांची थॉट प्रोसेस, त्यांचे अप्रोचेस, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये असतो त्यांच्या आजूबाजूला जे लोक असतात, मग त्यांचे आईवडील असतील, शिक्षक असतील, ओळखीचे लोक असतील, नातेवाईक असतील, यांच्याशी हे जसे वागतात, बोलतात, त्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्यावर परिणाम होत असतो. सगळ्यात पहिले मॉडेल हे आईवडीलच असतात, पण त्यानंतर बाकीच्या लोकांचाही मुलांवर मोठं होताना प्रभाव होत असतो. आणि तिसरा प्रभाव होत असतो ते म्हणजे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांबरोबरच्या इंटरॅक्शनचा. म्हणजे आई आणि वडिलांबरोबर ते जसं इंटरॅक्ट करतात त्याच्यातनं त्यांना जे अनुभव मिळतात त्या अनुभवांचा त्यांच्या वाढीवर परिणाम होत असतो. त्याच्यामुळे या 3 गोष्टी जर का आपण लक्षात घेतल्या तर या 3 गोष्टींचा विचार करून मुलांना आपण त्यांच्या वाढीकरता प्रोत्साहन देऊ शकतो. बऱ्याच वेळेला काय होतं, आई आणि वडील जेव्हा वाद असतो, डिफरन्सेस तर असणारच आहेत, पण डिफरन्सेस करताना किंवा जर का वाद आई वडिलांमध्ये आहेत हे मुलांना दिसलं तर कदाचित आई वडिलांमध्ये वाद नंतर मिटू शकतात, पण ते वाद मिटलेले आहेत हे मुलांपर्यंत पोचलंच नाही तर मुलं त्याच इम्प्रेशन मध्ये सतत राहतात आणि त्या गोष्टीचा त्यांच्या वागण्या बोलण्यावर, रादर विचारांवर सुद्धा
परिणाम होत असतो. त्याच्यामुळे माझी एक अतिशय मनापासून विनंती सगळ्या पालकांना आहे की जर तुमच्यामध्ये वाद होत असतील तर ते वाद मिटले सुद्धा आहेत याही गोष्टी मुलांच्या देखत व्हायला हव्यात. मुलांपर्यंत ही गोष्ट पोचणं हे खूप गरजेचं आहे. आई वडिलांमधला वाद मिटतो सुद्धा. आई आणि वडिलांची पेरेंटिंग स्टाईल वेगळी असू शकते, पण जर का त्यांना त्यांची पेरेंटिंग स्टाईल कळली आणि त्यांनी कुठेतरी जर का एकत्र येऊन एक मिड पॉईंट काढू शकले मुलांच्या वाढीकरता, थोडीशी फ्लेक्झिबिलिटी, थोडा बदल आईने करायचा, थोडा वडिलांनी करायचा, असे थोडेसे छोटे छोटे बदल जर दोघांच्याही वागण्या बोलण्यात विचारात जर करता आले तर मी असं म्हणेन की ह्या सगळ्या गोष्टी मुलांच्या वाढीसाठी खूप पोषक होऊ शकतील. प्रत्येक आई वडिलांनी हा विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर का गोष्टी काही आवडल्या असतील तर मला नक्की सांगा. या 4 स्टाईल्स ज्या मी तुम्हाला सांगितल्या आत्ता, त्या स्टाईल्सबद्दल तुम्हाला जर का अधिक माहिती हवी असेल तर मला तसं कमेंट्समध्ये लिहा. आपण प्रत्येक स्टाईलवर, पेरेंटिंग स्टाईलवर एक व्हिडिओ करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.